आणि एक महत्वाची बातमी, अहमदनगरच्या प्रवरा नदीत SDRFची बोट उलटलेली आहे. प्रवरा नदीत बुडालेल्या व्यक्तींचा शोध घेणारी ही SDRFची बोट उलटलेली आहे. पथकातील 4 जवानांसह एक स्थानिक नागरिकही बुडाल्याची माहिती मिळते. SDRFच्या पथकातील तिघांचा मृत्यू झालाय. एका जवानासह एका स्थानिकाचा शोध सध्या सुरू आहे. नगरच्या अकोले तालुक्यातील सुगाव गावाजवळ ही घटना घडली आहे. नदीत 2 जण बुडाले होते आणि त्यांच्या शोधासाठी SDRFची ही टीम आली होती. दरम्यान ही बोटच उलटलेली आहे. सरामध्ये 2 मुलं पोहण्यासाठी आले होते. दुर्दैवानं त्यांचा पाण्यात पडून त्यापैकी 1 जणाची बॉडी रिकवर झाली आहे आणि 1 जणाची बॉडी अजूनही रिकवर व्हायची होती. म्हणून आपण SDRFच्या टीमला ती बॉडी शोधण्यासाठी विनंती केली होती. SDRFचं पथक आज सकाळी 6 वाजता आलेलं आहे आणि बचाव कार्य करताना त्यांची बोट दुर्दैवानं पाण्यामध्ये उलटली आणि त्यापैकी 4 जवानांना आपण आता सद्यस्थितीमध्ये हॉस्पिटलला रेफर केलं आहे. एका जवानाची तब्येत आता स्टेबल आहे आणि 3 जवानांचे दुर्दैवानं मृत्यू झाल्याचं कळतं आहे. उर्वरित 2 लोकांचा शोध आता सुरू आहे.